औषधीमध्ये जी कंटेंट आहेत ती मी आता तुम्हाला सांगतो. वासा म्हणजे अडुळसा, त्यानंतर गूळ, धातकी, तमालपत्र, विलायची, नागकेशर, शुंठी, पिंपळी, मरीच आणि अजून 2 औषधी आहेत, की ज्याच्याबद्दल खूप जास्त माहिती नसते आपल्याला. पण ही महत्त्वाची औषधी आहेत, की ज्यांचा वापर करून हे औषध तयार केलं जातं. अरिस्ट बेस असल्यामुळे याच्यामध्ये सेल्फ जनरेटेड अल्कोहोल असणार, तर ते तुमच्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्यांना विस्तारित करण्याचं काम करतं. त्यामुळे छातीमध्ये जो जुनाट कफ आहे, ॲलर्जीमुळे तयार झालेला कफ असेल किंवा टीबीच्या इन्फेक्शन नंतर राहिलेला जो कफ असेल, तर तो बाहेर काढण्यासाठी या औषधाचा उपयोग होतो.